गणेश चतुर्थीत कोकणातील गणपती मंदिरांचं दर्शन। कोकणचा गणेश, गणेश चतुर्थी पासून फक्त कोकण सार लाईव्ह वर। कुशिक वाहन मोदक हस्त, चामर कर्ण विलंबित सूत्र, वामन रूप महेश्वर पुत्र, विघ्न विनायक पाद नमस्ते। आता आपण आहोत गणपतीपुळ्याच्या मंदिराच्या बाहेर। गणपतीपुळे मंदिराची ख्याती जी आहे ती सर्वश्रुत आहे। समुद्राची गाज माझ्या समोर आहे, सुंदर अशी संध्याकाळ आहे। मावळतीच्या सूर्याची किरणं ही या संपूर्ण मंदिराच्या कळसापासून मंदिराच्या पायापर्यंत त्या सूर्यकिरणांनी या मंदिराला झाकळून टाकलेलं आहे। अत्यंत सुंदर अशी मोहक अशी सुवर्ण झळाळी या मंदिरावरती दिसते आणि याच मंदिराची माहिती आज आपण घेणार आहोत आपल्या कोकणसाद लाईव्हच्या विशेष कार्यक्रमात, ज्यामध्ये आपण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गणेश मंदिरांची माहिती देणार आहोत। या गणपतीपुळेच्या मंदिराच्या संदर्भातल्या माहिती काय आहे, त्याचं प्राचीनत्व काय आहे, त्याचे जे काही इतर संदर्भ आहेत ते कशा पद्धतीचे आहेत, याची माहिती आज आपण इथले जे पुजारी आहेत त्यांच्याकडून घेणार आहोत। नक्कीच बाप्पाच्या दर्शनाने जसा सगळ्यांनाच अत्यंत आनंद होतो, या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने बाप्पाचं दर्शन घेऊन आपण देखील असेच आशीर्वादाने, त्याच्या आशीर्वादाने आपण पावन होऊया आणि निश्चितच हा आशीर्वाद या संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी आपण मागून घेऊया आणि सगळ्या जगाचं कल्याण होऊ देत असं आपण बाप्पाकडे मागणं करूया। काय आहे हे गणपतीपुळेचं मंदिर बघायला तर पाहिजेच। चला तर मग जाऊया। गणपतीपुळ्याच्या या गणपती बाप्पाची महती दिवसेदिवस खरंच वाढत चालली आहे। ती आता आपण घेणार आहोत या मंदिराचे मुख्य पुजारी अमित प्रभाकर घनवटकर यांच्याकडून। अमितजी नमस्कार, तुमचं स्वागत आहे। तसं बघितलं तर गणपतीपुळ्याची महती ही सर्वश्रुत आहे, परंतु या मंदिराचं जे काही प्राचीनत्व आहे किंवा जी काही महती आहे काय सांगाल? आता आपण जे समोर दर्शन घेतोय हा स्वयंभू श्री लंबोदर आहे। संपूर्ण भारतभर जे 8 महागणपती आहेत त्यामध्ये 5 नंबरवर विराजमान होणारा अशा या गणपतीची ख्याती आहे। ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अष्टविनायक आहेत तसे संपूर्ण भारतवर्षामध्ये हे 8 महागणपती वसलेले आहेत आणि त्यापैकी 5 नंबरचं स्थान हे या गणपती बाप्पा 5 नंबरच्या स्थानी हे विराजमान झाले। या गणपती बाप्पांची महती अशी आहे की जिथे आपण आता दर्शन घेतोय हा गणपती बाप्पांच्या फक्त छातीचा आणि पोटाचा
एवढाच भाग आपल्याला मंदिराच्या मुख्य गर्भगृहात बघायला मिळतो. या मंदिराच्या मागच्या बाजूला जो संपूर्ण डोंगर आहे, हा संपूर्ण डोंगर गणपती बाप्पाचं प्रारूप मानलं गेलं. त्यामुळे इतर ठिकाणी प्रदक्षिणा ही बाप्पाच्या मूर्तीभोवती किंवा मंदिराभोवती असते, परंतु गणपतीपुळ्याचं हे वैशिष्ट्य आहे की इथे जर का परिक्रमा म्हणजेच प्रदक्षिणा तुम्हाला करायची असेल तर ती मंदिराभोवती किंवा मूर्तीभोवती न करता या मागे असलेल्या संपूर्ण जी पर्वतराजी आहे त्याच्या सभोवताल आपल्याला ती परिक्रमा म्हणजेच प्रदक्षिणा करायला लागते. तिचं पायी अंतर हे 1 किलोमीटरचं आहे, वेळेचं अंतर हे 15 मिनिटाचं आहे. जेव्हा आपण प्रदक्षिणा करतो तेव्हा प्रदक्षिणा करत असताना अर्ध्या प्रदक्षिणेमध्ये आपल्याला गणपती बाप्पाची सोंड म्हणजे शुंडास्थान बघायला मिळतं. म्हणजेच शुंडास्थान मागे आहे आणि छाती आणि पोटाचा भाग हा इथे आहे. हा स्वयंभू आहे, हा कोणी स्थापित केलेला बाप्पा नाही आहे. या बाप्पा समुद्रकिनाऱ्यावर वसल्यामुळे या गावाला समुद्राला बाहेर जी वाळू असते त्या वाळूला संस्कृतमध्ये पुळण म्हणतात. पुळणीमध्ये बसलेला विराजमान झालेला गणपती म्हणून या गावाला गणपतीपुळे या नावाने सर्वश्रुत ओळखलं जातं. या ठिकाणी पहाटे 4 वाजल्यापासून बाप्पाची जी नित्य पूजा असते तिला प्रारंभ होतो. या मंदिराचे मुख्य पुजारी घनवटकर कुटुंबीय यांच्यातील एक सदस्य रोज येऊन बाप्पाची नित्यनेमाने षोडशोपचार पूजा करतो. ही पूजा झाली की 5 वाजता आरती होते आणि आरती झाली की सर्व भाविकांसाठी हे मंदिर दर्शनासाठी खुलं होतं. तदनंतर सकाळी 7 ते दुपारी 11 वाजेपर्यंत बाहेरगावून येणाऱ्या भाविकांसाठी बाप्पाचरणी समक्ष पूजा सेवा अर्पण केली जाते. तदनंतर दुपारी 12 वाजता बाप्पाची माध्यान्ह आरती होते. तदनंतर संस्थान श्रीदेव गणपतीपुळे यांचे मार्फत येणाऱ्या प्रत्येक भाविकासाठी विनामूल्य असा खिचडी, लाडू आणि लोणचं असा पोटभर महाप्रसाद असतो. संध्याकाळी 5च्या दरम्यान बाप्पाची सायंपूजा होते. ही सायंपूजा झाल्यावर 7 वाजता पुन्हा सायम आरती होते. पुन्हा सायम आरतीनंतर संस्थान श्रीदेव गणपतीपुळे मार्फत येणाऱ्या प्रत्येक भक्तगणासाठी पुलाव, शिरा आणि लोणचं असा महाप्रसाद दिला जातो. रात्री 8:40 बाप्पाची शेजारती होते आणि ती शेजारती झाली की 15 मिनिटांनी म्हणजे बरोबर 9 वाजता हे मंदिर दर्शनासाठी बंद होतं. असा या ठिकाणचा दिनक्रम आहे. या ठिकाणी या बाप्पाची जी पालखी निघते, पालखी मिरवणूक, ती 12 महिने 12 संकष्ट्या, दसरा, दिवाळी, पाडवा आणि 2 उत्सव अशी 17 वेळेला बाप्पा परिक्रमेसाठी बाहेर पडतात पालखीत बसून. त्याला पालखी मिरवणूक सोहळा असं म्हटलं जातं. या बाप्पांची अजून एक खासियत अशी आहे की गणपतीपुळे आणि पंचक्रोशीतमध्ये भाद्रपद महिन्यात घरोघरी जो स्थापित मूर्ती आणली जाते, पार्थिव मूर्ती आणली जाते, तर आमच्या पंचक्रोशीमध्ये जे स्थानिक आहेत, स्थायिक आहेत, त्यांच्या कुणाच्याही घरी पार्थिव मूर्तीचं आगमन होत नाही. 5 गाव 1 गणपती अशी वर्षानुवर्षे 16व्या शतकापासूनची जी लोकांसाठी एक आदर्श असणारी जी परंपरा आहे ती आपण त्यावेळेपासून अखंड चालू ठेवले. इथे कुणाच्याही घरी गणपती आणला जात नाही. भाद्रपद प्रतिपदेला या ठिकाणी बाप्पाचा भाद्रपदी उत्सव सुरू होतो महापूजेने. त्यामध्ये विविध अंग असतात. रोज रात्री कीर्तन असतं, महापूजा सकाळच्या वेळेत असते, सहस्रनाम अर्पण असतं संस्थान श्रीदेव गणपतीपुळे मार्फत. असे विविध कार्यक्रम यामध्ये अंतर्भूत केलेले असतात. त्याचप्रमाणे माघ महिन्यात देखील माघी गणेशोत्सवात प्रतिपदेपासून पंचमीपर्यंत असाच प्रकारचा उत्सव माघी गणेशोत्सव म्हणून साजरा होतो. भाद्रपद महिन्यात वामन द्वादशीला या उत्सवाचा म्हणून एक वेगळा महाप्रसाद असतो. त्याचप्रमाणे माघी गणेशोत्सवामध्ये रथसप्तमीच्या दिवशी महाप्रसादाने या माघी गणेशोत्सवाची सांगता केली जाते. संपूर्ण भारतवर्षामध्ये पश्चिम किनारी वसलेला स्वयंभू असा हा एकमेव गणपती आहे आणि येणाऱ्या प्रत्येक भाविकाची मनोकामना परिपूर्ण करण्यामध्ये तो माहीर ओळखला जातो. नवसाला पावणारा असा त्याची ख्याती आहे. ह्या गणपतीचं उल्लेख आपल्याला गणेश पुराणामध्ये देखील आढळून येतो. आता जसं तुम्ही सांगितलं की या गणपतीची महती काय आहे, त्यांचे काय सण असतात किंवा इतर, आता जे तुम्ही म्हणाला त्याला फार महत्त्व आहे की 16व्या शतकापासून म्हणजे या गणपतीच्या अनुषंगाने भाद्रपद मध्ये जो आपण गणेश चतुर्थीचं आगमन, गणेशाचं आगमन होते त्यावेळेस पार्थिव पूजा जी आहे ती केली जात नाही. खरं तर आपण आता बघतो की 1 गाव 1 गणपती वगैरे अशा संकल्पना फार दृढ होत आहेत, परंतु तितकासा अजून त्याचं अंमलबजावणी होऊ शकत नाही. तो एक श्रद्धेचा विषय असू शकतो. परंतु इथे मात्र ती उत्स्फूर्तपणे या पंचक्रोशीत दशक्रोशीतल्या गावातले लोक ते करतायत. हे एक वेगळं सोशल याचं एक उदाहरण आहे. निसर्गपूरक ज्याला आपण म्हणू, निसर्गपूरक असा हा गणेशोत्सव होतो. इथे त्या दिवशी आमच्या पंचक्रोशीतील दशक्रोशीतील भाविक सकाळी येतो सुचिरभूतून, मनोभावे त्याला जे काय वर्षभराचं बाप्पाकडे हक्काने लाडाने सांगायचे मागायचे ते तो मागतो, त्याची विनवणी करतो आणि बाप्पाच्या चरणाशी जमलेलं तीर्थ आणि फुलोरा असा तो घरी घेऊन जातो. त्याची घरी जाऊन
एक रांगोळी काढून पाठ ठेवून बाप्पाला आसन करून त्याच्यावर तो फुलोरा आणि तीर्थ ठेवलं जातं आणि त्याची बाप्पाचं प्रारूप म्हणून तो मनोभावे पूजा करतो आणि तदनंतर ते तीर्थ प्राशन करतो, जेणेकरून त्याची अशी मानसिकता बनते की आजपासून पुढच्या ह्या दिवशीपर्यंत वर्षभर बाप्पा माझ्याबरोबर कायम आहे. असा हा पर्यावरणपूरक गणेशोत्सव आज श्री क्षेत्र गणपतीपुळेमधील दशक्रोशीतील सर्व ग्रामस्थ अतिशय नित्यनेमाने आणि आनंदाने साजरा करतात. निश्चितच. आता जसं तुम्ही म्हणालात की या गणपतीकडे जे काही मागणं मागितलं जाते किंवा नवस केला जातो तो अत्यंत चांगल्या पद्धतीने बाप्पा पूर्ण करतात. असा काही विशेष नवस बोलला जातो का या गणपती बाप्पाकडे? विशेष प्रत्येक भाविकासाठी विशेष अशी वेगवेगळी गोष्ट असते. जी त्याची इच्छा असते, मनोकामना असते, काही अडचण असते, तो येतो बाप्पासमोर हक्काने प्रेमाने व्यक्त होतो. बाप्पा कधीच कुणाला खाली हात जायला देत नाही. म्हणूनच आज तुम्ही बघताय आज जगाच्या पाठीवर हे तीर्थक्षेत्र अभिमानाने बाप्पा आपलं नाव डोलू शकला आहे. तो त्याचमुळे की येणाऱ्या प्रत्येक भाविकाची जी मनोकामना आहे ती पुरी करण्यामध्येच या बाप्पांना माहीर मानलं जातं. आणि असा हा गणपती बाप्पा जो स्थापित कुणी केलेला नाही आहे, स्वयंभू आहे, निराकारी आहे. हा जो पूर्ण पर्वत पहाडी मागे आहे हे त्याचं प्रारूप आहे. म्हणून प्रदक्षिणेचं मी तुम्हाला सांगितलं. असे जे महागणपती आहेत, एक विकटला आहे, एक तंजावर प्रांतात आहे, एक केरळला आहे, एक खाली रामेश्वरमच्या बाजूला कालडीच्या बाजूला आहे, असे जे 8 महागणपती आहेत त्यात 5 नंबरच्या गणपती म्हणून या बाप्पाचं स्थान महात्म्य सांगितलं जातं. आता जसं म्हणाले की आपण सागर हा महासागर बाप्पाच्या समोर आहे. महासागर हा नेहमी आपण महासागराचं रौद्र रूप बघत असतो. कधी कधी तो शांत होतो, परंतु कधी अकराळ विकराळ रूप घेऊन समुद्राच्या लाटा अगदी पायरीपर्यंत येतात. परंतु असं कधी झालंय का की सागराने गणेशाच्या ह्या बाप्पांच्या पायाचं दर्शन घेतलेलं आहे? याला विषय असा आहे की माणूस हीच फक्त आपली मर्यादा सोडतो. समुद्र हा आपली मर्यादा कधीही सोडत नाही. आज सुनामीसारख्या महाभयंकर वादळांनी कोकण किनारपट्टी किंवा अखंड भारताची किनारपट्टी ही हादरवून सोडली होती. त्यावेळी देखील समुद्राच्या लाटांनी त्यांची मर्यादा सोडली नव्हती. कारण या भूमीच्या, या स्थानाच्या आणि आपल्यासारख्या असंख्य भक्तगणांच्या रक्षणासाठीच बाप्पा विराजमान झालेत. त्यामुळे सागराला थोपवून ठेवलं जातं त्यांच्यामार्फत. आणि सागर साधारणपणे आषाढ महिन्याच्या अमावास्येच्या मागे पुढे 1-2 दिवस भरतीच्या ताणाच्या वेळेनुसार बाप्पाचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या पायाला येऊन सागराची एक लाट बाप्पाचे पदस्पर्श धुवून पुन्हा आपल्या वर्षभराच्या प्रवासासाठी समुद्र किनारा शांत होतो. निश्चितच. आता जसं तुम्ही व्रत म्हणजे याचे सण वगैरे सांगितलेले आहेत की भाद्रपद चतुर्थीला काय केलं जातं, त्या व्यतिरिक्त माघी गणेशोत्सवाच्या वेळेस इथे काही वेगळे विशेष कार्यक्रम घेतले जातात का? संस्थान श्रीदेव गणपतीपुळे यांचं अतिशय काटेकोर, नियमबद्ध आणि परिपूर्ण असं व्यवस्थापनामार्फत या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, वेगवेगळ्या विषयांवर आधारित कीर्तनमाला, त्याचबरोबर व्याख्यानमाला असे विविध कार्यक्रम घेतले जातात. आज संस्थांकडून दशक्रोशीमधील विविध प्रकारच्या वैद्यकीय सेवा पुरवण्याचं काम देखील मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आज खरोखर जे गरजू आहेत, अत्यंत हलाखीची परिस्थिती असलेला जो भक्तगण आहे किंवा रुग्ण आहे त्याला संस्थान वेळोवेळी मदत करतं. त्याचबरोबर संस्थांमार्फत आज दशक्रोशीसाठी रुग्णवाहिका सेवा चालू झाली आहे. आज संस्थांचा सुसज्ज असा 90 खोल्यांचा भक्तनिवास आहे जो अत्यंत योग्य आणि रास्त दरामध्ये उत्तम व्यवस्थापनेसाठी ओळखला जातो. आपल्या संस्थांचा आदर्श घेऊन आज अनेक ठिकाणी तसा भक्तनिवास उभारला गेला आहे. अशी अद्ययावत आणि आदर्शवत सगळी व्यवस्था संस्थान श्रीदेव गणपतीपुळेचे पंच कमिटी आणि संस्थान श्रीदेव गणपतीपुळे मार्फत आज या ठिकाणी अंमलात आणलेली दिसते. गणपतीपुळ्याच्या गणपती बाप्पाचा आत्ताच आपण आशीर्वाद घेतलेला आहे. माझ्या डाव्या बाजूला सुंदर, नितांत सुंदर असं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तो उजव्या बाजूला महासागर आपल्या लाटांनी गणपती बाप्पाच्या पायाच्या चरणांचं दर्शन घेण्यासाठी आतुर झालेला दिसून येतो. असंच काहीसं होते. गणेश गजानन हा विघ्नांचा नाश करणारा, प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ही गणपतीच्या पूजनाने होते.
आणि असंच जर बघितलं तर आज देखील आपण या कोकण 7 लाईव्हच्या विशेष कार्यक्रमाची सुरुवात या गणपतीपुळेच्या मंदिराने केलेली आहे. गणपतीपुळेचे हे जे मंदिर आहे त्याचं वैशिष्ट्य जे काय आहे ते अमितजींनी आता सांगितलं. सामाजिक दृष्ट्या देखील या गणपतीने अत्यंत वेगळं असे एक आपलं स्थान अबाधित असं करून ठेवलेलं आहे. हा गणपती बाप्पा जसा नवसाला पावणाऱ्यांना किंवा नवस पूर्ण करण्यासाठी जसा माहीर आहे, तसाच तो आपल्या दर्शनाने अनेक भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत असतो. आपण जर बघितलं गणेशाचं हे जे काही रूप आहे ते खूप सुंदर, साधं आणि सोपं आहे. आपण मंदिरामध्ये बघितलं गणेशाचा केवळ छातीचा आणि पोटाकडचा भाग हा मूर्तीच्या रूपाने दिसतोय. मात्र या प्रदक्षिणा मार्गाने जर गेलं तर या बाप्पाचं जे स्वरूप आहे ते आपल्याला बघायला मिळते. खरंच हे जे काही वातावरण आहे, ही समुद्राची गाज आहे, ही समुद्राची निळाई आहे आणि त्यात या बाप्पाचा जो काही आशीर्वाद भक्तांना मिळत असतो, त्या आशीर्वादाने पुनीत होऊन सगळेच भक्तजन आपापल्या ठिकाणी, आपापल्या कामाच्या ठिकाणी, आपापल्या घरी मार्गस्थ होत असतात. असाच आशीर्वाद सगळ्यांना मिळो आणि या जगातलं जे काही संकट असेल, जे काही दुःख असेल, जे काही त्यांच्या मनातल्या ज्या काही पीडा असतील त्या सगळ्या नष्ट होत अशीच आपण प्रार्थना या बाप्पाकडे आज करूया. आणि निश्चितच कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या मार्फत हा जो काही आपण एक उपक्रम घेतलेला आहे की गणेश रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गणपतीची जी की मंदिरं दाखवण्याचा हा जो काही उपक्रम घेतलेला आहे तो असाच आपण अविरत सुरू ठेवूया. आज गणपतीपुळेच्या मंदिराने आपण सुरुवात केलेली आहे. निश्चितच आपण दुसऱ्या देखील मंदिराच्या ठिकाणी लवकरच जाणार आहोत. ते मंदिर कुठलं असेल हे बघायला निश्चित विसरू नका.